आता बघ तू माझी पावर, तिकडे कोपऱ्यात जाऊ माझी पावर दाखव. किती येडा आहे मी. गाडी लॉक झाली ऑटोमॅटिक. तर गाईज गुड मॉर्निंग. आणि आज आपण फायनली बोलू शकतो का नवीन ब्लॉग, नवीन जर्नी, आपला पुराणावाला स्लोगन. आता वाजले 4:20, कारण की मी लास्ट टाइम बघितलेलं तेव्हा 4:20च झाले ते. देस्पसितो ते ढग बघ ना, बघितलं का तू? ते मागे ढग बघा, म्हणजे ढगांच्यात आलोय आम्ही. नवीन रस्ता होता, पहिल्यांदा आलो. पहिल्यांदा म्हणजे हा नवीन रस्ता आहे, रोज म्हणजे नेहमी जायचं तो नाही. मला एक्सपोजर बघू दे पहिले. बरोबर आहे, बरोबर आहे. जरा सुसू पॉटी ब्रेकला थांबलोय आपण. बस सकाळी निघालेलो 5 वाजता, 4 वाजता निघायचा प्लॅन होता, पण तो काय नाही झाला. मग 5 वाजता निघालो. आता 8 वाजलेत. मॅटर काय झालेला तुझ्या, किती दाखव होतं रे? 200. बघ हां, ह्यो मुरुड दाखवता आमचा. तो मुरुड कुठला मुरुड आहे तो? मुरुड जंजिरावाला मुरुड. मुरुड जंजिरावाल्या मुरुडलाच आपण चाललोय. मग तू काय बोलला? मी दुसऱ्या मुरुड आमचा लागलेला खालचा. मग मला बोलतो काय बोलशील? मुरुड मुरुड नको ना बोलू, लोकेशन लोकेशन बोल. जस्ट आता पोचलोय. आता समुद्र एवढा खवळला आहे. फायनली आम्ही पोचलो आणि हॉटेल पण आपला बुक आहे ऑलरेडी. तर आपला समुद्र इथं खवळलेला आहे. आणि वेश भाई सोबत, माझा वेश एकच वादा, आमचा वेश दादा. अरे पण तो समुद्र पण इथे खवळला आहे. आम्ही मागच्या वेळेस आलो. खवळलाय म्हणजे काय? म्हणजे हे दारू पिऊन खवळलाय. एक नंबर हॉटेल आहे. तर म्हणजे इथला हा बेस्ट हॉटेल आहे, कारण की आम्ही इथे 4 ते 5 वेळा येऊन गेलो. वी डोंट फॉलो रूल्स. सगळा बंद आहे. आता आपल्यालाच बोलायला लागेल. अरे आपण लांबून आलो, म्हणजे इथून आलो असं डोंगरा इथून. मागून एक मंदिर आहे ना, तिथून आपण आलो. बरोबर ना अनिकेत? मंदिरात हे अरे आम्ही काय केलं माहिती आहे का? अरे मेलेले मासे तिथं होते, याच हॉटेलमध्ये होतं का. इथं आणायला मी बारीक होतं का. आणि वाटते 9वीला असेल ना, मी 7वीला. वर नेलं मरणे. इथं मेलेलं मासा अख्ख ते तिथून मच्छीमारीचे करत असतील, ते असे खरा मासे फेकून देत असतील ना, तर ते वाहून आले इकडं. वाहून इकडे आले ना, मग आम्ही काय केलं, ते खिशात भरले 4-5 ना अशा झोळ्या भरल्या आम्ही. अशा इथं अशा टी शर्टमध्ये, पॅन्टीत 4-5 नुसतं याने आण्याने घेतलं शर्टात. मग घरात गेलो ना बाथरूममध्ये असे ओतून आलो. पप्पा बघा मासे बघून आणले. आलं त्या माशानं वास येत होता खतरनाक. मासे येत होते काय? मग काय अख्खे बाथरूम मध्ये वास, अख्खे घरात वास. काय कसे शिव्या घालायला लागल्या. इथे डॉल्फिन मेलेला एक टायमाला. इथेच नाही रे वेश, पुढं का कुठं तरी वेशनी मारलेला का? आलेला तो समुद्रातून येऊन. वेशनी मारलेला का? डेंजर आहे, मागं लागू नको. मला माहिती आहे ना, म्हणून तर इज द भाई इज द. बाजार आता बघू थोड्याला उघडेल का नाही. संध्याकाळी उघडेल ना रे, मला वाटते दुपार आहे ना, म्हणून झोपले असते सगळे. अरे रात्री ते अजून झोपले असतील का 10-11. तसंच असते ते, तुला समजत नाही. 2 वाजता दुकान उघडतील रात्री. पहिल्यांदा आलाय, मला एक्सपिरियन्स आहे यार. असं काय करतो. मला वाटते वाईड लेन्स घ्यावी. मला वाटते घेऊ का, खर्च करू 3 लाख खर्च कर ना. याच कॅमेराला 3 लाखाची लेन्स घेतो मस्त वाईड. वीर मध्ये बघत का? पडू नको. चालू आहे त्यामध्ये. हो चालू आहे. भाऊ चहा घ्या. त्यांना जाऊ फिरायला. फिरायला आलोय ना. अरे म्हणजे इथून कुठेतरी बघ, इथून 100 मीटर पलत जा, परत धावत ये. मी आता शीटवर पाय दिला असता. आता आम्ही आलोय दत्त मंदिराकडे. हे मला वाटतं तो जंजिरा किल्ला आहे. तो जंजिरा किल्ला आहे रे. जंजिरा किल्ला जास्त पाण्यात आहे आतमध्ये. अरे तोच. अरे समोरचा व्ह्यू बघा, एक नंबर. भारी आहे ना. झोप ना. काय बोलतो? काय? अरे नाही रे, तोच आहे.
तोच आहे ना तुला आकारावरून नाही समजत का? तोच आहे जंजिरा. हे बघा तुम्ही कमेंट करा, तो जंजिरा आहे का दुसरा कुठला आहे? दत्त मंदिरात जरा पाया बिया पडतो, दर्शन वगैरे घेतो. आमचे शेठ सोबतच आहेत आमच्या. फ्रुटी देऊ का? थोडीशी रानपिटी पण कर. हा जेवढे पैसे. ही बाई इथून पायवाट आहे रे ती. आपण आलो ती बघितली ती. तो किल्ला आपल्या हॉटेलच्या समोरून दिसतो. संध्याकाळी बीचवर जायचं आहे ना. येड तू पहिल्यांदा घेतलीस म्हणून. अरे पण ते नारळ बघ ना कमी आहेत का? नुसतं नारळ नारळ असं वाटतं मुंग्या आहेत त्या नारळांच्या. नारळांचा पप्पा, नारळांचा खानदान तेच जन्म देतात ना. पण जाऊ दे, दम लागतो तरी तो 2 वेळा बोलतो. समुद्र किनारीच नारळाची जागा. आता तू बसायलायस तिकडे नारळ पाणी पिलास, समुद्रात नारळ टाकलास, तो नारळ तिकडून वाहत इकडे आला, इकडे त्याचा दुसरा झाड झाला. अच्छा, इकडे नारळ पाणी पिलास, इथे टाकलास, गेला वाद दुसरीकडे. नारळ रिप्रोडक्शन न्यू चॅप्टर इंट्रोड्यूस्ड बाय परेश साबळे. जंजिराला जायचं का? मग चल ना, आल्यावर का जाऊन येऊ. आलोय ना पद्मदुर्गवर पण चल. हा चल लगेच. मग पाण्याच्या घालून मंदिरात पण नाही जाऊ शकत, नॉनव्हेज खाल्लाय. वरतून मग रस्ते लाट बघ, लाट बघ ना, इथून जाऊ काय? तिथून पण आपण जाऊ. पण मग एवढा जवळ आहे लँड पासून. अख्खा किल्ला उपलवलेला ना त्याने. कोणी? किल्ला उपलवायचा प्लॅन झालेला, पण त्याला पकडला त्या एका बाईने टीप दिली. मराठ्यांचा संताजी वाटतंय. पक्की माहिती सांग. एक्झॅक्ट नाही मला पण माहिती आहे. एक्झॅक्ट नाही. डोंट कोट मी ऑन दिस. डोंट कोट मी ऑन दिस. कडाक. एक मराठी मावळा होता, त्याची एका बाईने टिप दिली आणि मग त्याला तोफवर उडवला. सिद्धी जोहरने. ते सिद्धी लोकांचं राज्य होता. अशीच सांगला नाही, सिंधी नाही, सिद्धी जोहर. ओके, लाईक करा, फॉलो करा. अरे लाईक करा, फॉलो करा. एक नंबर. आपण किती आहेत हे बघ ना, पण अख्खा डुबतंय. हवा जवळ येतो ना, पौर्णिमा असते ना, अमावस्या असते ना, तेव्हा उटी असते, तेव्हा पण नसतो जातो समुद्र. मला तर वाटतंय त्या माणसाचं ब्रेकअप झालं म्हणून तो एवढा खोल जाऊन बसलाय. तो दादा बोलला तो तिकडून नको. हे काय करायचंय तिकडे जाऊन मग सारखा किल्ल्यावर आलाच नाही कुठून पण. चला, पेट्रोल संपणार. कर्नाटक मध्ये किल्ला आहे ना, असा चांदणी सारखा आहे वरून. आकार असतोय चांदणीचा. फेक ऍक्टर. फक्त ते तुमच्या बाळाच्या पायात कोरोना दिसतोय. बाकी तुला काय काय नाही दिसत. तेवढंच जमतंय तुला. मला तुमच्या बाळामध्ये कोरोनाची लक्षणं दिसत आहेत, त्याला माझ्यासोबत घेऊन जावं लागेल. बाळाच्या पाळण्यात कोरोना दिसतोय. तेच काय तू ऍक्टर आहे. आपल्याला ऍक्टर बनवतात नाही भाई. गरम बिलकुल नाही होत. पण खोटा, एकदम खोटा कंटेंट याचा. अरे माझं ते आठवलं. अरे मग लाईक पण नका करू, नको काहीच नाही. अरे मग ते आठवत नाही ना सध्या. म्हणजे नवीन ब्लॉगर आहे ना, कधी कधी आठवत नाही ब्लॉग करायचा असतो. चाक ना. अरे हवा बघ, एवढा हवेची रे ना. तू बोलतो तिथेच बसू. हा ते रिसेप्शन इथं बसलेला बोलतो नाही झोपाले इथं. एवढा खत्री वारा आहे, एक नंबर. So hey guys, welcome back to our YouTube channel. This is the vlogger Ameybhoir, पण आपण आलो and I am starting my first vlog with my friend Vesh out here. No, younger brother. मला टाकेल ना. गिरते गिरते बच गया गाइस, गिरते गिरते बच गया गाइस मैं.
गाइस आता आम्ही स्विमिंग पूल मध्ये जाणार आहे एक मग तिथे नंबर गाइस. आता आपण याच्याने ब्लॉग करतोय पाण्यात. एक नंबर. आता फोन टाकू पाण्यात एकदम सिनेमॅटिक ॲक्वॅटिक शॉट्स बघायला भेटते तुम्हाला. हे गाइस तो अभी पानी में तैर रहा हूँ. आज मी तुम्हाला ॲक्वॅटिक शॉट्स दाखवणार आहे. बघा आता मी खाली जातो बघा. बघा खाली कसं दिसतंय. थांब ना आण्या. तू पण पाणी पिला का? आतमध्ये का असा पावल्यावरच भेटू. डायरेक्ट पावल्यावरच भेटू. आता थोडा स्विमिंग पूलमध्ये जरा मस्ती गेली. आता बोलतो तरी काय शूट करू. ऊन कमी होतं जाम ऊन लागतो. छत्री बडी स्पीकरवर ठेवा ना. स्पीकरवर त्याच्या कानाला लावावं लागेल. मग ऐकतो का? मग तर माझी फॅनची पॉवर दाखवतो. हा बोलतो का याला त्या माणसाला सांगितलं अमेybhoir कोण आहे तर तो म्हणजे बोलला लागेल का कोण आहे तो. यानं आपली पॉवर दाखवा. कमेंट मध्ये याला पॉवर दाखवा. कमेंट मध्ये काका अमेय ओपी. 4च माणसं आहे. करत राहू. मी तर तुला अनसबस्क्राईबच केलाय. मी सबस्क्राईब केलेलं आधी. नंतर ना मला तुझं ते असंच बोरिंग वाटायला लागलं. काय रागात मोठी बेकार व्हिडिओ बनवला का एकदम. ठीक आहे. मग मी त्याला 4 अकाउंटवरून अनसबस्क्राईब करून टाकला. आता बघ तू माझी पॉवर. नको तिकडे कोपऱ्यात जाऊन माझी पॉवर दाखव तुला. सॅनिटायझर आहे ना डोळ्यात टाकली. डोळ्यात काय आहे का? हे काय इथला वेदर बघा आणि इथलं व्ह्यू बघा. एक नंबर. एक नंबर वेदर झालं आहे. पण मुरुडमध्ये सगळं बंद आहे. मग काय मजा. तर आता जसं की तुम्हाला बोललो की आमच्या फॅमिलीमध्ये व्हेज पण आहेत. सो व्हेज फूड घ्यायला आलो आहे ते हॉटेल शोरलाईनला. फार भाई कुठं फार. तर काय आता जस्ट म्हणजे जेवण झालं आणि रात्र पण झाली. तर जर तुम्हाला आवडला असेल छोटा आहे का मोठा आहे मला माहीत नाही किती छोटा मोठा ब्लॉग येतो. जेवढा असेल तेवढा जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तोपर्यंत बाय बाय.